India's leading institute for medical engineering and foundation preparation is now in Vasco, Ponda and Mapsa. Fulfill your dreams of becoming a doctor or engineer with Akash Byju's. Enroll for instant admission cum scholarship test. Admissions open. 87 का 86 मध्ये जेव्हा आंदोलन झालं होतं तेव्हा दोन्ही भाषेला समान दर्जा दिला होता. तेव्हाचे आंदोलन ते आजपर्यंत आम्हाला मराठीचा न्याय मिळाला नाही. नाहीतर आमची संस्कृती गोव्यात राहणार नाही आणि आम्ही नाटके पण करणार नाही, भजन करणार नाही. आपल्या देवळामध्ये भटजी पुजारी आपलं करतो तो भटबण करतो, त्याला मराठीमध्ये त्याला हिंदीमध्ये भटबण करावं लागणार. मराठी ही उपरी भाषा नाही, ती गोमंतकाचीच भाषा आहे आणि मराठी हा गोमंतकीय संस्कृतीचा कणा आहे. कणा तोच जर मोडीत गेला तर संस्कृती बुडेल. आमचेच लोक का करत नाही मराठी राजभाषा, हा एक मोठा प्रश्न आहे. नाहीतर प्रमोद सावंतने सांगावा तरी काय अडचण आहे मराठी राजभाषा करायला. आम्ही कोकणीचा अजिबात द्वेष करत नाही, आम्हाला ही कोकणी आवडते, पण त्याच्याबरोबर आमची माय मराठी का तिथनं बोर्डवरनं पुसली गेलेली आहे ते आम्हाला माहित नाही. आणि गोरा ढवळीकर सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना भेटून आलो, त्यांना निवेदनं दिलीत, पण सगळे म्हणायचे आम्ही घरी मराठीच बोलतो, आम्ही मराठी शाळा चालवतो, पण आमचे हात बांधलेले आहेत. अहो पण हात जर तुमचे बांधलेले आहेत मग तुम्ही कशाला हे राज्य चालवताय.